नमस्कार. मी धनंजय उर्फ सुधीर गाडगीळ, आमदार सांगली विधानसभा मतदारसंघ सांगली. बालगंधर्व पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्र समाजभूषण पुरस्काराने मी सन्मानित होतो आहे, याचा मला अत्यंत अभिमान आणि अत्यानंद होत आहे. सामाजिक क्षेत्रातील तुमचे सहकारी श्री दत्तात्रय मानेजी यांच्या सामाजिक कार्याच्या रौप्यमहोत्सवी वर्षानिमित्त मिळणारा हा सन्मान केवळ माझ्यासाठी नव्हे, सर्व सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी आहे. या गौरवशाली क्षणाचा मी ITSF पुरस्कार समिती तसेच श्री दत्तात्रय मानेजी आणि साई दिशा प्रतिष्ठान यांचे मनपूर्वक आभार मानतो. मी आपल्या सर्वांना आग्रहपूर्वक निवेदन करतो की आपल्या कुटुंबियासह व मित्रांसह या विशेष सोहळ्यात उपस्थित राहून आपण सांस्कृतिक पर्वाची शोभा वाढवावी. धन्यवाद.